नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारात अंगारकी संकष्टी निमित्यान श्री गणपती देवालय दर्शनाक भक्ताली गर्दी. कारवार आज अंगारकी संकष्टी. प्रत्येक श्री गणपतील्या देवळात आज श्री गणपती देवालय दर्शन घेऊक भक्ताली गर्दी दिसून येताली. कारवार बाजारात गणपती देवस्थान, सदाशिवगड गणपती देवस्थान, माजाळी श्री सिद्धिविनायक देवस्थान, असनोटी आरव श्री गणपती देवस्थान, भगतवाडा असनोटी श्री गणपती देवस्थान अशा प्रत्येक गणपती देवस्थानात आज भक्तान अंगारकी संकष्टी निमित्तान गणपती देवालय दर्शन घेऊन आपापल्या परीन सेवकन कृतार्थ झाले. कारवार जिल्ह्यात आवश्यक जाग्यार 500 साकोबांच्या मंजुरीक मागणी. रवींद्र नाईक, शिरसी. कारवार जिल्हो डोंगराळ भाग असून या प्रदेशाच्या भौगोलिक काही व्याप्तीत रान, डोंगर, खुडे, होळ अशा प्रकारान व्यापिलो असून कमीच कमी हिंगा आवश्यक जाग्यार 500 तरी साको बांधून त्या ग्रामीण भागात संपर्काक मूलभूत सौकर्याच्या योजनेची रूपरेषा पूर्ण करू जाय म्हणून जिल्ह्यात 15 जानेवारीक आगमन जावच्या मुख्यमंत्र्याक निवेदन दिवची तयारी केला असे सामाजिक कार्यकर्ते संघर्षकार श्री रवींद्र नाईक हेमी आग्रह केला. या साकवाची व्यवस्था ना जाऊन ग्रामीण भागातले लोक आणि विद्यार्थी दैनंदिन संचाराच्या समस्येक तोंड दिते असतात. पावसात विद्यार्थी आणि ग्रामस्थाक तात्कालिक पद्धतीत रचयल्या साकवावेल्यान अपायकारक स्थितीत वयचे पडता म्हण या जिल्ह्यात आवश्यक जाग्यार या साकव निर्माणाक मंजुरी दिवू जाय म्हण मुख्यमंत्र्याक मनी दिवची ठरयला. जिल्ह्याच्या दृष्टीन तुलना केल्यार या साकवाची जास्त जरुरी असा ती म्हटल्यार शिरसी सिद्धापूर क्षेत्रात जास्त गरज असा असे तेमी या वेळार सांगले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्थान. निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हटल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचा तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. दुचाकी वाहनाक फाटल्यान कंटेनराची धडक, एक महिला जाग्यारीच मरण.
कारवार जिल्ह्याच्या होन्नावर पोलीस ठाणे व्याप्तीत राष्ट्रीय महामार्ग 66चेर गिरसप्पा सर्कला लागी कुमटाच्यान होन्नावर स्कुटीचेर वयच्या दाम्पत्याल्या स्कुटीक फाटल्यान येवच्या कंटेनरान धडक दिल्ल्यान स्कुटीचेर फाटल्यान बशिल्ली महिला सावित्री भट वय 64 ही जाग्यारच मरण पाविल्ली घटना आज घडली। स्कुटी चालक मृत महिलेलो घोव गंभीर जखमी जावन जखमीक होन्नावरच्या तालुका आस्पत्रेत दाखल केला। या अपघातात मृत महिलेलो देह छिद्र जाल्लो। घटनास्थळार होन्नावर पोलीस येवन परीक्षण करून पुढे तपास करते आसात। या घटनेन राष्ट्रीय महामार्गार बरोच वेळ संचाराक अडथळो येयलो अशें प्रसार माध्यमांक कळयलां। कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज। तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसाराक योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।